या सो रेकॉर्डिंग चालू झालेली आहे. अशा प्रकारे काही थिंग्स होते दे हॅपन्स इन इंडिया दॅट लीड्स टू ड्रामॅटिक और ड्रास्टिक चेंज इन इंडिया. कारण बघा लेट्स सी, कारण आपले जे ट्रेडिशनल इंडस्ट्रीज होते, ट्रेडिशनल इंडस्ट्री मीन्स व्हॉट, जे पारंपरिक आपले जे इंडस्ट्री होत्या, पारंपरिकरित्या जे चालू होत्या गोष्टी, त्या पारंपरिकरित्या चालू झालेल्या गोष्टी इंग्लिशच्या किंवा इंग्लंड लोकांच्या ज्या मशिनरी थिंग्स पासून कम्पीट करू शकत नव्हते. म्हणून काय झालं, आपले जे जे इंडस्ट्रीज होते, ट्रेडिशनल इंडस्ट्री, पारंपरिक चालू चालू असणाऱ्या इंडस्ट्री, ते बंद करण्यात आले होते, बंद पडले. अँड देन ते बंद पडले म्हणून आपण बघू शकतो, की काही न्यू बिझनेसमॅन त्यांनी एक स्टार्टअप केला. त्यांनी एक पाऊल पुढे येऊन दे स्टार्टेड द न्यू बिझनेस. सो व्हिच इज दॅट बिझनेस? वी ऑलरेडी सीन दॅट. सो अगेन वी विल लुक इंटू दॅट. That is in 1853, the Kawasi Nana Boy Deva. He started the first textile mill in Mumbai. Okay, and then in 1855, the first jute mill. We already see what is jute. So that started in Risra, that is in Bengal. And then in 1907, Jamshedji Tata establishes the Tata Iron Steel Company in Jamshedpur. That is basically in West Bengal. We will see nearby the Kolkata, or that is actually near to the Kolkata. So this is the thing. फिर उसके बाद क्या हुआ? In coals, then metals, sugar, cement, and chemical industries. Such kind of industries started establishing, and they started the producing the product. So अशा प्रकारचे जे न्यू इंडस्ट्रीज होते ते स्टार्ट झाले, आणि त्यांनी नवीन नवीन उत्पादन किंवा नवीन नवीन प्रोडक्ट बनवायचे त्यांनी उत्पादन स्टार्ट केले होते. So we will see the social and cultural effect. So right now we have already seen the what economical effect that happened because of the British rule. म्हणजे आपल्या ह्याच्यावर इकॉनॉमिकली काय काय चेंजेस झाले ते आपण ऑलरेडी पाहिले. ओके, म्हणजे ब्रिटिश राजमध्ये किंवा ब्रिटिशांमुळे आपल्या इंडियावर इकॉनॉमिकली म्हणजे आर्थिकदृष्ट्या इकॉनॉमिकली काय काय इफेक्ट झाले ते आपण बघितलं. लेट्स वी विल सी द सोशल अँड द कल्चरल इफेक्ट. नाव वी आर गोइंग टू सी दॅट, की आपल्या सोसायटीमध्ये किंवा आपल्या कल्चरमध्ये काय काय चेंजेस आले. देन वी विल सी. So in the 19th century of Europe, a new era book shaped on the basis of values like humanitarianism, and then we have the democracy, nationalism, liberalism, so etc. So this changes in the West led to obviously repercussions on India. So basically what happened, so what they are saying, ते असं म्हणतात आहे की 19th सेंचुरीमध्ये आपण बघू शकतो. 19th सेंचुरीमध्ये जसं बघितलं की इंग्लंडमध्ये नवीन एक बोलू शकतो चेंजेस घडले, राईट. सो युरोप कंट्रीजमध्ये नवीन चेंजेस झाले, आणि त्या नवीन चेंजेसमुळे आपण बघू शकतो की काही काही व्हॅल्यूज लोकांना देण्यात आल्या. जसे लोक आपण बघू शकतो ह्युमॅनिटायझम. दिस मीन्स व्हॉट, आपण बोलतो मानसिकता, म्हणजे माणसाला इम्पॉर्टन्स देणे. दॅट वी कॅन से एक मानसिकता, लोकांची मानसिकता म्हणू शकतो आपण माणुसकी, राईट. सो माणुसकी, देन डेमोक्रेसी, वी हॅव एक लोकशाही, देन वी हॅव नॅशनलिझम म्हणजे देशवादी, देन वी हॅव द लिबरलिझम म्हणजे स्वतंत्र. अशा प्रकारचे काही कन्सेप्ट आहे आणि अशा प्रकारे काही व्हॅल्यूज आहेत. ते जगाला जगाला उत्पन्न झाले इंग्लंडकडून. सो इंग्लंड म्हणजे युरोपियन कंट्रीकडून. तर युरोपियन कंट्रीकडून हळू प्रत्येक जगाला ते व्हॅल्यूज आहेत ते भेटत गेले, राइट. तर मग त्याचा पडसाही आपल्या इंडियावरही पडला, राइट. सो दिस इज व्हॉट दे आर सेइंग, द चेंजेस इन द वेस्ट लीड टू ऑब्व्हियसली द रिपर्शन ऑन इंडिया. म्हणजे ते आपल्या ह्याच्यावर पण त्याचा परिणाम झाला. सो फॉर द कॅरिंग आउट द ऍडमिनिस्ट्रेशन, द ब्रिटिश हॅड द अंडरस्टँड द इंडियन सोसायटी. So see, for the carrying out the administration, the British had to understand the Indian society. For this purpose, they started studying the tradition, history, literature, as well as the music, flora and fauna in India. So what does it mean? की त्याचा meaning असं आहे की for the understanding or for the administration, म्हणजे आपल्यावरती राज करण्यासाठी त्यांना आपल्याबद्दल जाणून घेणे गरजेचे होते. ओके, कारण आपल्यावरती राज करण्यासाठी त्यांना आपल्या गोष्टी काय आहेत ते जाणून घेणं गरजेचे होते. त्यासाठी त्यांनी काय केलं की आपल्या संस्कृती, द ट्रेडिशन, आपला इतिहास, द हिस्ट्री, आपलं लिटरेचर म्हणजे आपण कोणती भाषा बोलतो, आपल्या संस्कृती, ॲज वेल ॲज द म्युझिक, आपले संगीत, आणि फ्लोरा अँड फॉना मीन्स पण आपल्या इथे कोणत्या कोणत्या गोष्टी भेटतात, कोणत्या कोणत्या गोष्टी नाही भेटत, आपल्याकडे येणारे प्राणी, आपल्याकडे मिळणारे मग तो वनस्पती, याबद्दल फ्लोरा अँड फॉना. दिस मीन्स व्हॉट, दिस इज द थिंग दे गेटेड. त्यांनी त्यांची एक कन्सेप्ट आणि त्यांच्याबद्दल त्यांनी स्टडी केला. सो इन 1784 द सर विल्यम जोन्स
an English officer established the Asiatic Society of Bengal at कोलकाता. ओके, सो आपण हे बघू शकतो सर विल्यम जोन्स यांनी काय केलं, हे इंग्लिश ऑफिसर होते, त्यांनी एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल इन कोलकातामध्ये एस्टॅब्लिश केले. सो त्याचा वर्क काय होतं देट पीपल सी द मॅक्स मेल्योर अ जर्मन थिंकर वॉज द डिवोट स्कॉलर इन इंडियन रिजन लँग्वेज अँड हिस्ट्री. द मॅक्स म्युलर हा एक आपला जर्मन जर्मन थिंकर होता, जो जर्मन विचारवंत होता, आणि तो आपल्या इंडियन कल्चरचा एक गाडा म्हणजे एक बऱ्यापैकी त्यांनी अभ्यास केला होता. म्हणजे आपला म्हणजे कसं आपलं रिजन म्हणजे आपली संस्कृती, आपण जे बोलतो ती भाषा आणि आपला इतिहास याबद्दल त्यांनी बऱ्यापैकी गाढा अभ्यास केला होता. ड्यू टू दिस एक्झाम्पल, द अराउज्ड feeling among newly educated Indians to study the Indian religion, history, and tradition. सो दिस इज द थिंग. आपण बघूया सो सो या एक्झाम्पलमुळे आपल्याला कळत होतं की आपल्या मध्ये इंडियन सोसायटीला स्टडी करण्याची पण गरज होती आपल्याला, कारण काही काही गोष्टी असं होत्या की आपल्या गोष्टी आपल्यालाच माहिती नव्हते. सो दॅट वॉज द थिंग. सो दॅट थिंग की आपला इतिहास जाणून घ्यायचा आणि आपले कल्चर जाणून घ्यायचं आणि आपली संस्कृती जाणून घेण्याची गरज होती. सो द ब्रिटिश इंट्रोड्यूस द मेनी लॉज इन इंडिया. सो हे एक कन्सेप्ट वेगळा आहे. सो दिस वॉज देअर थिंग. आणि आता आपण बघूया हा वेगळा सिनॅरिओज आहे. सो द ब्रिटिश इंट्रोड्यूस द न्यू लॉ इन इंडिया. ब्रिटिशांनी काही काही नवीन लॉ काढले, ते कोणते ते आपण बघूया. इन 1829 the Lord William Bentinck passed the Sati Provision Act. ओके, सो द व्हॉट इज सती प्रोव्हिजन ऍक्ट. सती प्रोव्हिजन ऍक्ट आपण बघू शकतो. सती प्रोव्हिजन ऍक्ट मध्ये कसं व्हायचं की स्टार्टिंगला पहिले आपल्याकडे अशी संस्कृती होती की सती सती जाळणे. सती जाळणे मीन्स व्हॉट, की जर कोणाच्या स्त्रीचा, कोणत्याही स्त्रीचा नवरा किंवा तिचा पती वारला असेल, तर त्याच्या चितेमध्ये सतीला म्हणजे त्याच्या बायकोला सुद्धा उडी मारावी लागत असावी. तशा प्रकारचे एक सती सती बळी किंवा सती जलन अशा प्रकारची आपल्याकडे एक संस्कृती होती. तर तर लॉर्ड विल्यम्स बेंटिक यांनी काय केलं, इन 1829 यांनी तो एक कायदा पास केला. त्या कायद्याचं नाव होतं सती प्रोव्हिजन ऍक्ट. तर त्या ऍक्ट नुसार काय झालं की ते सती जाळण्याची जी हे होती, पद्धत होती, ते बंद करण्यात आली. आणि त्यानंतर इन 1856 द लॉर्ड देहसाई. सो लॉर्ड देहसाई पासेस द विडो रिमॅरेज ऍक्ट. म्हणजे विडो रिमॅरेज ऍक्ट म्हणजे विधवा पूर्ण लग्न आपण ज्याला बोलू शकतो. विधवा पुन्हा एकदा लग्न करू शकतो. कारण आपल्याकडे संस्कृती पहिले अशी होती की विधवा जर कोणती बाई असेल तर तिला एक तर सती आणि सतीनंतर एक तो होता, आणि प्लस होतं की एकदा एखादी बाई जर विधवा असेल तर तिला पुन्हा एकदा लग्न करता येत नव्हतं. सो तर अशा प्रकारे काही कायदे होते, अशा प्रकारे काही विचार होते आपल्या समाजामध्ये. तर ते लॉर्ड देहौसींनी 1856 ला ऍक्ट पास करून, दॅट ऍक्ट इज विडोज रिमॅरेज ऍक्ट. तो ऍक्ट पास करून तो विचार संपवण्याचा त्यांनी ट्राय केला. अँड इन दिस ऍक्ट वी आर रिस्पॉन्सिबल फॉर द सोशल रिफॉर्म. सो ह्या ऍक्टनुसार किंवा अशा कायद्यानुसार काय झालं की आपल्या आपण बघू शकतो आपल्या सोसायटीतले किंवा आपल्या समाजातले काही विचार म्हणजे समाजातल्या विचारांना एक वेगळी दृष्टी भेटली आणि विचारांच्या बदलामध्ये सुरुवात झाली. फॉर कॅरिंग आउट द ऍडमिनिस्ट्रेशन इन इंडिया द ब्रिटिश रिक्वायर्ड द इंग्लिश एज्युकेटेड इंडियन्स, राईट. सो दिस इज द थिंग. जर आपल्यावरती जर राज्य करायचं असेल तर त्यांना आपल्यातील लोक हवी होती. ओके, तो त्याच्यासाठी त्यांनी त्यांनी आणि असे लोक हवी होती की त्यांना इंग्लिश समजत होते आणि आपली जी लोकल लँग्वेज होती ते सुद्धा समजत असावी. तर अशा प्रकारे जे त्यांना ऑफिसर्स किंवा अशा प्रकारे लोकांची त्यांना गरज होती. सो फॉर दॅट अकॉर्डिंग टू द रिकमेंडेशन ऑफ द लॉर्ड मॅकले इन 1835. सो लॉर्ड मॅकले लॉर्ड लॉर्ड हे बघा, लॉर्ड ते पण एक तुम्हाला एक जस्ट एक इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगतो. लॉर्ड एक अशा लोकांना यूज होतात जो गव्हर्नर जनरल असेल किंवा जो त्या जागेचा हेड असेल. जसं आपण डिस्ट्रिक्ट कलेक्टर वगैरे बघितलं होतं, तर डिस्ट्रिक्ट कलेक्टर वगैरे एक पोस्ट झाले. पण त्या नावापुढे लॉर्ड टाकणं म्हणजे तो एक गव्हर्नर जनरल असावा. ओके, तो गव्हर्नर जनरलला बेसिकली ते लॉर्ड नाव हे टाकतात. एक रेफर आपण बोलू शकतो, श्री आपण जसं म्हणतो तसं ते लॉर्ड. तो एक लक्षात ठेवा. एक जस्ट इन्फॉर्मेशन, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन फॉर यू. So the Lord Macaulay in 1835
त्यांनी काय केलं, सो इंग्लिश एज्युकेशन स्टार्टेड टू बीइंग इम्पॉर्टेड इन इंडिया. तो आपल्या इंडियन लोकांना इंग्लिश एज्युकेशन म्हणजे इंग्लिश लँग्वेज शिकवण्याची त्यांनी सुरुवात केली. इंग्लिश मधून ज्ञान द्यायची सुरुवात त्यांनी केली. सो थ्रू न्यू एज्युकेशन इंडियाज वेर इंट्रोड्यूस टू द वेस्टर्न थॉट्स, मॉडर्न रिफॉर्म्स, सायन्स अँड टेक्नॉलॉजी. सो अशा इंग्लिश म्हणजे कारण आपण बोलू शकतो की बेसिकली जे पण वी कॅन सी बेसिकली व्हॉट एव्हर द न्यू टेक्नॉलॉजी अँड व्हॉट एव्हर द न्यू थॉट्स get started, it's from the England or European countries only. And the European countries have the language that is English. ओके, सो त्यांची बेसिकली जो मेजॉरिटीची लँग्वेज जी बोलली जात होती ती इंग्लिश बोलली जात होती. कोणाची? ब्रिटिश कंट्रीजची. सो ब्रिटिश कंट्रीजमध्ये आपण बघू शकतो की जे काय नवीन रिफॉर्म्स आहे, भले टेक्नॉलॉजी असेल, सायन्स असेल किंवा सोशली काय पण नवीन विचार असेल, जसं आपण पहिल्या धड्यामध्ये बघितलं त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त रिफॉर्म्स झाले आणि ते बेसिकली इंग्लिशमध्ये होते. तर त्यामुळे आपल्या लोकांना जसं-जसं इंग्लिश समजायला लागले, तसं-तसं तिथले विचार आणि तिथले नवीन टेक्नॉलॉजी, तिथले काय चांगल्या गोष्टी आहेत, ते सुद्धा आपल्याला समजायला लागले. So this is the thing they are saying. And in 1857, the university were established at Kolkata, Mumbai, and Madras, that is today's Chennai. So 1857 ला न्यू युनिव्हर्सिटीज एस्टॅब्लिश झाल्या. द वेस्टर्न एज्युकेटेड मिडल क्लास इंडियन्स लेड द सोशल रिफॉर्म मुवमेंट्स इन इंडिया. सो या घटनेमुळे काय झालं, जसं बघा की इंग्रजांना आपल्यावर राज्य करण्यासाठी आपल्या लोकांची गरज भासू लागली आणि ते त्यांना असे लोक पाहिजे होते. त्यांची आपण बोलतो क्रायटेरिया काय होती, की त्यांना इंग्लिश समजली पाहिजे होती आणि लोकल लँग्वेजेस समजली पाहिजे होती. सो एक बेसिकली ट्रान्सलेटर म्हणून त्यांना ते काम करणारे लोक हवे होते, जे त्यांच्यासाठी काम करेल. पण त्याच्यासाठी फॉर दॅट पर्पज दे स्टार्टेड एज्युकेटिंग और दे स्टार्टेड गिव्हिंग एज्युकेशन टू इंडियन्स इन इंग्लिश. सो दॅट्स वाय so this is the thing that happened. So basically due to this or आपण बोलू शकतो या रिझन मुळे काय झालं, या रिझन मुळे वी गेट टू नो अबाउट द न्यू थिंग्स फ्रॉम द इन इंग्लिश ऑफ द ब्रिटिश कंट्रीज. सो त्याच्यामुळे काय झालं की आपल्याला काही काही गोष्टी नव्याने कळत गेला इंग्लिश मधून, तेही नव्याने गोष्टी कळत गेला तेही इंग्लिश म्हणून, तेही ब्रिटिश लोकांचे. सो म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी असो, नवीन सायन्स असो, मॉडर्न रिफॉर्म्स असो किंवा काही नवीन विचार असो, दॅट वी गेट टू नो थ्रू द इंग्लिश फ्रॉम द ब्रिटिशर्स. सो फॉर दिस पर्पज, तो या सगळ्या गोष्टीमुळे काय एक गोष्ट झाला, एक गोष्टी काय झाली किंवा या सर्व गोष्टीमुळे एक कशाला हेल्प झाला, की आपले जे लोक आहेत हू वॉन्टेड टू फ्री देअर इंडिया, त्यांना एक हेल्प झाली, त्यांना एक बूस्ट मिळाली. म्हणजे वेस्टर्न एज्युकेटेड मिडल क्लास इंडियन्स लीड टू सोशल रिफॉर्म मुवमेंट्स इन इंडिया. सो त्या लोकांनी म्हणजे जे विचारवंत होते, की ज्यांना आपण बघू शकतो त्यांनी अभ्यास केला इंग्लिश मधून किंवा ज्या लोकांनी ब्रिटिशांच्या किंवा या वेस्टर्न थॉट्स, वेस्ट मॉडर्न रिफॉर्म्स आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजी ज्यांनी अभ्यास केला, त्यांनी आपल्या सामाजिक बदलासाठी पण त्यांनी चळवळी चालू केला. म्हणजे त्यांच्यामुळे आपण बोलू शकतो सामाजिक बदल एक घडू लागले होते. सो दिस इज द थिंग दॅट्स वाय वी ऑल से फॉर मेकिंग द चेंज यू हॅव टू चेंज युअर सेल्फ. म्हणजे बघा, जर एक एक्झाम्पल, जर आपण सेम ट्रेडिशनल लँग्वेज आपण वापरले असते तर आपल्याला नवीन विचार कळाले नसते. नवीन विचार कळाले नसते तर आपण बोलू शकतो ना, आपण त्यांना फाईट देण्यात एक सक्षम बनलो नसतो. कारण तर तेच आपण बघू शकतो, की जसे नवीन-नवीन विचार आपल्याला आले, तसं-तसं आपण आपल्यातील काही काही फ्लॉज होते किंवा आपले जे लूपहोल्स म्हणजे आपल्यातले काही बोलू शकतो ना, चुका होत्या किंवा आपल्यातले काही गोष्टी होत्या, खामी होत्या. बेसिकली आपल्यातले काही खामी होत्या. त्यांना आपण ओव्हरकम करून एक चांगलं फाईट देऊन आपण म्हणजे आपण बोलतो ब्रिटिशांना आपण बरखास्त करण्यात पॉसिबल झालो. कारण बिकॉज ऑफ द एज्युकेशन ओन्ली. कारण आपल्याकडे एज्युकेशन आलं. दॅट्स वॉट द थिंग. सो जसं-जसं आपलं ज्ञान वाढत गेलं, तसं-तसं आपल्या लोकांमध्ये एकत्रितपणा येत गेला. जसे-जसे लोकं एकत्रितपणे येऊ लागले, तसं-तसं आपली ताकद वाढली आणि तसं-तसं आपण जास्तीत जास्त प्रखर आपण बोलू शकतो, की फाईट त्यांना ब्रिटिशांना आपण देऊ शकलो. सो दिस इज द थिंग. दिस इज ऑल अबाउट अवर लेसन. सो आपण हा तुम्हाला धडा आहे. ह्याच्यात काही डाउट वगैरे असेल तर यू कॅन आस्क मी. लाइक व्हॉट काइंड ऑफ थिंग्स यू वॉन्टेड टू आस्क और कोणता एक पार्ट असेल जो आम्ही चांगला अजून एक्सप्लेन करावं. यू कॅन आस्क मी. सो यश, शिवम. Yes. ओके. लेसन आपला वी हॅव फिनिश अवर लेसन ओव्हर हियर. एनी डाउट यू कॅन आस्क मी. काय डाउट वगैरे असेल तर तुम्ही विचारू शकता. वैष्णवी, काय डाउट? वैष्णवी का वैशाली? No, sir. No, not any doubt. एनी डाउट? नो सर. स्नेहा बेटा डाउट? आणि तू वैशाली. No, sir, no doubt. गुड. वैशाली, तुला? वैशालीच नाव आहे ना? Sir, Mayuri. ओके, गुड. सॉरी. मयुरी
मयुरी तुला काय आहे डाऊट वगैरे? Alright, good. So this is the thing. So that's why we can. That's why आपण बघू शकतो की एज्युकेशन एक बऱ्यापैकी चेंजेस आणण्यात हेल्प दिला आपल्याला. So आपण बघूया. We will see some exercise, छोटेसे exercises, जास्त मोठा नाही. We will see the first thing that is fill in the blanks. So Portuguese dash French British participate in the competition of capturing Indian market. So कोणते कोणते पहिले Dutch. Dutch. So that is Dutch. So we can see the Dutch, Portuguese, Dutch, French, and British were participating in the competition of the capturing Indian market. So आपण बघूया. Next thing is in 1802, that is 1802, the Peshwa dash. Who was that? Who signed the subsidiary alliances with the British? Bajirao Bajirao too. too. Right. That was the Bajirao too. And then we will see the Jamshedji Tata started the manufacturing of steel at Tata Iron and Steel Industry established in Jamshedpur. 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 Jamshed नाही जम फक्त जम. That is Jamshedpur. Jamshedji Tata आणि Jamshedpur. Okay. So explain the following concept in civil services. So why we need so आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं civil services means what you have to explain. So civil service is basically the administration or to administrate the district. ओके म्हणजे एका डिस्ट्रिक्टला ऍडमिनिस्ट्रेट करायसाठी आपल्याला सिव्हिल सर्व्हंट या लोकांची गरज भासते. आपण तुम्ही ते लिहू शकता. आणि सिव्हिल सर्व्हंटच्या पॅराग्राफ मध्ये जाल तुम्ही, सो यू विल फाइंड आउट सम थिंग्स और सम पॉइंट्स. तर तुम्हाला ते लिहायचे आहेत की ते कशा प्रकारे ते कोणते कोणते काम करत होते. आणि हे बघा सी. So for the convenience of administration, they divided the British occupied territory into district, and the district collector were the chief of आपण म्हणतो district administration. अशा प्रकारचे तुम्ही बघू शकता. ओके. सो बेसिकली सिव्हिल सर्व्हिसेस ऑफिसर रिलेटेड तुम्ही माहिती आहे किंवा त्या पॅराग्राफ मधून घेऊन तुम्ही लिहू शकता. राईट. तर आपण बघूया द कमर्शियलायझेशन ऑफ ऍग्रिकल्चर. द कमर्शियलायझेशन ऑफ ऍग्रिकल्चर मध्ये तुम्हाला लिहायचं यू हॅव टू राईट हाऊ द ब्रिटिश लीड और त्यांनी कशा प्रकारे एक सपोर्टिव्हली किंवा कशा प्रकारे दे व्हॉट वी यूज द वर्ड दॅट वॉज द लाईक हाऊ दे एनकरेज द कॅश क्रॉप दॅन द फूड ग्रेन्स. हे तुम्ही एक तशा प्रकारे एक लिहून एक विचार करून ते तुम्ही ते लिहू शकतात. ओके. म्हणजे इनिशियली कशा प्रकारे आपल्याकडे फूड ग्रेन्स होते, मग नंतर हळूहळू त्यांनी कॅश क्रॉप म्हणजे कॉटन ज्यूट्स वगैरे ह्याला त्यांनी जास्त प्रोत्साहन दिले. तो आणि स्लोली त्याचं कमर्शियलायझेशन झालं, ते आपण तुम्ही लिहू शकता. सो नेक्स्ट वी विल सी द एक्सप्लेन द पॉलिसीज ऑफ ब्रिटिश, सॉरी इकॉनॉमिकल पॉलिसीज ऑफ ब्रिटिश. सो इकॉनॉमिकल पॉलिसीज ऑफ ब्रिटिश मध्ये आपण लिहू शकता. So you can write down this thing. I'll show you the answers again. So see, what were the policies the British were the exempted. So England is a modern nation due to the see. आपण हे बघू शकतो. England was the modern nation and due to the industrial revolution, the आपण बोलू शकतो which capitalization economy were reformed. त्याच्यामध्ये लीड झालेली होती. सो आपण ह्या जो पॅराग्राफ आपण त्याला लिहू शकता फॉर द आन्सर ऑफ दॅट. Okay. So next we will see what we have the next. So they explain. Okay. Explain the following bankrupts. Farmer in the India became bankrupt. तर तुम्ही बघू शकता की फार्मरचा कशा प्रकारे शोषण केलं होतं ते आपण बघितलात की हाऊ द फार्मर बँकरप्टेड और बिकम बँकरप्ट. म्हणजे त्यांचं कशा प्रकारे शोषण झालं ते आपण लिहू शकता. दॅट यू हॅव टू राईट ओव्हर हिअर की लाईक कारण ते रिफॉर्म झाले होते. राईट. रेव्हेन्यू आपण बघू शकतो की लँड रिफॉर्म झाले होते. लँड रिफॉर्म मध्ये त्यांना जे टॅक्स पे करायला लागत होतं ते कॅश मध्ये पे करायला लागत होता. पूर्वीच्या काळी कसं व्हायचं ते ग्रेन्स मध्ये टॅक्स पे करायचे, पण यावेळेस तुम्हाला कॅश मध्ये टॅक्स पे करावा लागत होता. आणि त्या कॅश उपलब्ध होत नव्हता म्हणून ते वाटेल त्या किमतीमध्ये विकत असत सामान. दॅट यू हॅव टू राईट in whatever cost they sell out their we can say the crops, and then sometimes we can say they sell their land too. अशा प्रकारचे काही आपण गोष्टीचे आपण बघू शकतो. राईट. and then we have the sometime at certain time the mortgage. so हा पॉइंट आहे, हा पॉइंट आला पाहिजे बेसिकली हा वाला. at a certain time the farmer had to mortgage their land for the arrangement of money.
आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो की दिस इज हाऊ दे फार्मर बिकम बँकरप्ट. ओके, सो इथपर्यंत तुम्हाला आन्सर्स लिहायचे आहेत. अँड देन एक तुम्हाला लिहायचं असेल तर यू कॅन राईट दिस टू till this time. So, okay, till this line you have to write the answers. Okay, आता पुढे आपण बघूया what we have the next, that is there is the decline in traditional industries in India. ट्रेडिशनल इंडस्ट्रीज इन इंडिया आपण बघू शकतो की लाईक त्यांची मशिनरी थिंग होते आणि ते आपलं हँडमेड थिंग्स होते. तर त्यांना कॉम्पिट करणं एवढं हे नव्हतं, काय म्हणतात त्याला, सफिशियंट नव्हतं. दॅट वॉज नॉट थिंग. अँड द ब्रिटिश गव्हर्नमेंट ऑप्टेन द यूज टॅक्सेस. हे बघू शकता तुम्ही. सो यू हॅव टू राईट फ्रॉम दिस टू we can say the things that are before the minimum cost to compete such a cheap product, it is difficult to Indian association. So आपल्याला बेसिकली बघितलं तर हा पुरा पॅराग्राफच लिहू शकता तुम्ही. ओके, so if you want to write in simple words, you can write it in your words only. You don't need to copy like as it is. ह्याच्यासारखं तुम्हाला कॉपी करायचं नाही. यू कॅन ट्रान्सलेट इन टू युअर लँग्वेज. पण तुम्हाला ते बेसिकली काय आहे काय नाही ते तुम्हाला हे करायचंच आहे. म्हणजे बेसिकली पॉईंट्स काय ते तुम्हाला लिहायचेच आहे. देन वी हॅव सम थिंग्स लाईक पर्सन अँड देअर वर्क. सो सी, आपण हा बघूया सेकंड वाला पॉईंट. हु पासेस द सती प्रोव्हिजन ऍक्ट. सो हु पासेस, so that is the Lord William Bentinck. Okay, then we have the Lord Dalhousie. त्यांनी काय केलं होतं, he acted or he passes the act, that is Widow Remarriage Act, right? So that established the Asiatic Society of Bengal. So who established the Asiatic Society in Bengal? That we will see here again, that Sir William Jones, an English officer who established the Asiatic Society of Bengal. That is what we have seen already. And फक्त एकच answer बाकी आहे. And we will find out that. So Lord Cornwallis. So what is his work? We will find out that. Just hold on. So we'll find out that what is his work to see. The civil service. He actually introduced. The Lord Cornwallis introduced the bureaucracy. Okay, he introduced the bureaucracy, and for that he फक्त त्याच्यात आता लिहिण्यासाठी तुम्ही लिहू शकता, ही इंट्रोड्यूस द ब्युरोक्रॅट्स अँड देन द सिव्हिल सर्वंट बिकम द इम्पॉर्टंट पार्ट. हा तुम्हाला लिहायचा नाहीये, तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे. टू ही रिस्ट्रिक्ट द प्रायव्हेट ट्रेड कॅरीड आउट बाय द कंपनी अँड ही फॉर दिस पर्पज ही इन्क्रीजेस देअर सॅलरी. सो तुम्ही फक्त 2 लाईनीमध्ये लिहू शकता की ही इंट्रोड्यूस द ब्युरोक्रॅसी अँड सेकंड थिंग इज हे इन्क्रीजेस द सॅलरी ऑफ ऑफिसर्स, कंपनी ऑफिसर्स. सो दिस इज व्हॉट यू कॅन राईट. तो आपला लेसन इथपर्यंत संपलेला आहे. ओके, सो दिस इज ऑलराइट. सो दिस इज इट. सो आपण नेक्स्ट टाइम वी आर गोइंग टू सी द फ्रीडम स्ट्रगल ऑफ 1857. सो फर्स्ट स्ट्रगल व्हेरी मच इम्पॉर्टंट, ह्याचा खूप इम्पॉर्टन्स आहे. आपण बघूया उद्यापासून. वी विल स्टार्ट टू सी दॅट की आपले मंगल पांडे, नंतर झाशीचे राणे यांनी कशा प्रकारे आणि काय काय होतो, काय काय त्यांनी फेस केलं आणि कशा प्रकारे त्यांनी लढा दिला ते आपण बघायचं. मंगल पांडे आपल्याकडे आहेत. सो दिस इज द थिंग. तो कशा प्रकारे आपण फाईट दिला ते आपण बघूया नेक्स्ट ह्याच्यामध्ये. ऑलराईट, लेसन्स मध्ये. सो हिअर वी विल स्टॉप आणि आपण इथे थांबूया. ओके, सो एनी डाऊट अँड एनिथिंग एल्स इफ यू हॅव यू कॅन आस्क. No, sir. No, sir. ऑलराईट, cool. So No doubt.